माझे माहेर या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मी वैशाली स्वागत करते. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांच्या नावाच्या सुरुवातच जी आहे ती राम या शब्दाने होते. पद्मभूषण, पद्मश्री, टायगोर अवॉर्ड असे अनेक पुरस्कार त्यांनी मिळालेले आहेत. आणि आजही तुम्ही जर बघाल तर वयाच्या 96व्या वर्षी सुद्धा त्यांचं काम जे आहे ते सुरू आहे. देशभरातल्या जितक्या मूर्त्या आहेत लहान मोठ्या त्या अशा अनेक मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत. सर, स्वागत आहे तुमचं. सर, सुरुवात करूया गावच्या आठवणींपासून. काय आठवणी आहे तुमच्या लहानपणच्या? कशा प्रकारे सगळं प्रवास होता तुमचा? गावामध्ये घर पोताडणं होतं ना गोवरने. हां हां ते झालं की मी त्याच्यावर एक चित्र काढायचं. शिवाजी काढायचं, त्याच्यात रामदास स्वामी काढायचं. त्यावेळेस पंचांगावर रामदास स्वामीचं चित्र असायचं. ते पाहून पाहून चित्र करायचं. अच्छा. भिंतीवर कुणी शिकवलं नाही, तुम्ही स्वतः करायचे? स्वतः स्वतः त्यांच्या आधीपासूनच शिकवलं नाही की असं असं करणे तसं करणे. आपोआप ती इच्छा व्हायची. शेवटी काय आहे गावामध्ये गवत आणि कुठले असायचे आमच्या इथे म्हैस गाय वगैरे असायची. ती पण सेवा करायची सकाळी सकाळी. मोठं उचलायचं, झाड उचलायचे. तर ते विंचू असायचे. एक काही योगायोगाने विंचू चावला. विंचू आणला तर मी त्याला मारून टाकलं. असं मारलं. अच्छा. मारलं पाहिलं की आहे त्या रंग जो आहे तर त्यावेळेस साबण होतो 500 नंबरचा. त्याचा रंग नेता रंग सारखा होता. तर मग त्या साबणवर मी ते विंचूला कोरलं. ते माझं पहिलं विंचूवर कोरलं साबण. विंचूने माझं चावलं काय आणि मुळात आणखी स्कल्पचर करण्याची इच्छा होती. बहिणींसोबतचं कसं होतं? म्हणजे घरी मस्ती करायचं तुम्ही, आईकडे धपाटे पडायचे का तुम्ही? ते कसं एखादी घटना अशी सांगाल का? म्हणजे घरी मस्ती केली असेल बहीण भावांसोबत, कधी असं काही झालं की आईकडनं किंवा बाबाकडनं धपाटे पडले? नाही कधी. अगदी माझ्या चांगलं. मित्रमंडळीविषयी काय सांगायचं? मित्रमंडळीला जरी शाळेतही गेलो मला मित्र नसायचे. अच्छा. म्हणजे कलेमध्ये इतके तुम्ही गुंतले असायचे. आणि त्यावेळेस मी कविता केली मित्राची. अच्छा. त्यावेळेस इंग्लिश शिकायला लागलो. मी कविता केली. मला मित्र नव्हता. कविता म्हणजे अशी, ओ फ्रेंड वेअर आर यू? आय सर्च हिअर अँड देअर, आय फाइंड नो वेअर. मला मॅन देअर इज नो फ्रेंड, आय फाइंड इज नो फ्रेंड. ही कविता केली आणि खरोखर आजपर्यंत असं मित्र मला खंत वाटते त्याची? मित्र असण्याची खंत वाटते का? काम हे मित्र करायचं. अरे वा. लाईफमध्ये काम हे खरोखर त्याच्यातच सगळं त्याच्यात. गावच्या आठवणी आठवतात सर? म्हणजे आता मी 96 वर्ष झाल्यात आणि दिल्लीत आहात तुम्ही, तर गावच्या म्हणजे लहानपणच्या त्या आठवणी, म्हणजे झाडावर चढणं, आंबे तोडणे, चिंचा ते तोडणे. पण असायचं. आमच्या घरासमोर म्हणजे बगीचा होता. घरासमोर त्याच्या तलाव होता. तलावाजवळ ते शेत होतं. तिथे काही लिंबू वगैरे असायचे. लिंबू तोडायचं. कारले असायचे. कारले ना विकल्यानंतर गोड लागतं. ते कारले खायचे. खाण्यामध्ये आईच्या हातची स्पेशल डिश कोणती आठवते का? म्हणजे आईच्या हातची बनलेली भाजी एखादी अशी आठवते? हो, वड्याची भाजी. वड्याची भाजी. ते वडे करायचे डाळीचे. आता धुळ्याला होतो तर ते वडे घेऊन जायचं. ते वड्याची भाजी खायची आणि भाकरी खायची. अरे वा. अजूनही आठवतं अजून वडे अजून आठवतात. ती चव वडे पोळी करतच नाही आता. आता वड्याची भाजी मिळते. आईची आठवण येते अजूनही? हो, आता आईची माहेर म्हटलं सर, माहेर म्हटलं की काय आठवते तुम्हाला? जिथे राहतो ते माहेर. आई आठवते. आईसोबतच्या कशा आठवणी येतात तुमच्या? आईसोबतच्या आठवणी कशा होत्या? आईच्या आठवणी शिकत असताना आई वारली. लहान भाऊ पण असायचं. त्यांचं मरण त्यावेळेस आई पडलेली असायची. जाण्याची वेळ
अशीला असायची मोठी. तर आमचं लहान भाऊ होतं, तो असं पाहायचं आईचं हात. तर चुकी मला काही आपलं काही नाही. हे पण आठवतं. त्याच्यानंतर मग आई बाबासोबत तुम्हाला राहता आलं नाही ना, तुम्ही खूप लहान होतात, 5वी वर्गापासून तुम्ही काय बाहेर. काय झालं तरी आई वडिलांकडे प्रेम तर असायचं नाही म्हणून ते तर असायचं. आई खूप आठवण करते ना हो, तुमची? आईची वडिलांची ते जे काम करायचं त्यावेळेस त्यांची आठवण ती यायची. ते तर एक फाउंडेशन. आई बरोबर काम करतात ते पण फाउंडेशन होतं, वडिलांबरोबर काम करतात ते पण फाउंडेशन होतं. त्याच्यानंतर तुळशी गुरुची वगैरे हे जे त्यांचं वागणं वगैरे ते सुद्धा एक लाईफमध्ये नाही फाउंडेशन. माझं जीवन कसं आपण पण कसं वागायचं. आता मुंबईला असताना शाळेत असताना तर शिकायचं. मला डायरेक्ट मी कामकाज गेलो त्यावेळेस इकडचे खूप रेग्युलेशन असं काही नव्हतं, सहज घेत होते. तुम्ही काढलेली डायरेक्ट मला माझे काम पाहून डायरेक्ट मला सेकंड इयरला घेतो. 5 वर्ष नको 4 वर्ष. 4 वर्ष फर्स्ट क्लास मध्ये जायचं मला मिळालं. किती बारीक काम केलं विशेष म्हणजे. किती वर्ष होतं तुम्ही ते? हा? किती आता 7वीत असताना. हे 7वी असताना केलं तुम्ही? हो. बघून केलं की आम्ही म्हणाले? हे ना करमरकर म्हणून ज्यांनी पुण्याला शिवाजीचं केलेलं करमरकरांनी, त्यांनी त्या शिवाजीच्या खालच्या बेसवर एक असं मूर्ती केलेली. बरोबर. त्याचा एक फोटो होता माझा. अच्छा. त्या फोटोवरून मी हे फक्त तुम्ही 7वी असताना केलं सर? 7वी वर्गात असताना? 7वीत असताना. कसलीही ट्रेनिंग नाही त्या दरम्यान? बारीक खेळ घेऊन गेलो तसं करून. आणि इतकं बारीक काम केलं कसं केलं पाहिजे बाहेर सुद्धा केलं. बरोबर. काम कसं केलं ते माहीत नाही. म्हणजे बघून वाटत नाही की एखाद्या अशा व्यक्तीने केलं की ज्याला ट्रेनिंग नाही मिळालेली आहे. तर जोशी गुरुजींनी हे ज्यावेळेस पाहिलं त्यांनी मग त्यावेळेस धुळ्याला जे बॉम्बे सोसायटीचं एक मिशन त्याच्याकडे मला मग याच्याकडे शिकवून मिळेल. क्या बात आहे. सर, दिल्लीवरचा प्रवास कसा झाला? म्हणजे धुळ्याहून मुंबईला गेलात, मुंबईहून दिल्लीचा प्रवास कसा झाला? आता 4 वर्षातून झालं असेल. तर शिकत असताना पण मेरी ड्राईव्हला 20 रुपये फ्री होती केली. अच्छा. ओके. विजन ऑफ इंडिया. जवळजवळ 600 रुपयामध्ये एवढी मोठी मोठी फ्री मूर्ती. बाहेर फ्री मूर्ती आहे ना. नाही फ्री मूर्ती कोणती? नाही ते फर्स्ट. ब्रह्मा विष्णू महेश ओके. हा. अशीच मूर्ती बाहेर. अच्छा. हा. ही तुम्ही पहिली. एक पैकी शिकत होता त्यावेळेला 600 रुपये मिळाले. 600 रुपये म्हणजे 300 रुपये खर्च झाले. हा, आणि 300 रुपयाची इन्कम. 300 रुपये तर मी भावाकडनं रेडिओ घेऊन गेलो. अरे वा, सुंदर. किती छान. तर मी 40 वर्ष असं केलं. पण मी एका वेळेस म्हात्रे म्हणून ते एक शाळेत आले. कोणी असा मुलगा आहे का काही काम करू शकेल असं. तर त्यांनी सांगितलं आहे काम सुद्धा बरोबर लहान मुलगा आहे काम. तर मग त्यांच्या शाळेत संध्याकाळी मुली कॉलेजला जायचं. तिथे जाऊन त्याच्या स्टुडिओमध्ये काम करायचं. ते मला 150 रुपये महिना द्यायचे. तिथून जर रात्री मग 9 वाजेला माठून करायला यायचं. अशा तऱ्हेचं. तर याच्यामध्ये अशा तऱ्हेचं मी काम करायचं. हे माझा प्रश्न असा होता की दिल्लीला येण्याचा विचार कसा आला डोक्यात? आता हे जे पूर्ण झालं पाहिलं शिक्षण झालं. तर योगायोगाने कसं काय योगाला कोणी माझ्या कलेबद्दल टॅलेंटबद्दल कोणाला माहिती तर कोणीतरी मला सांगितलं की वेरूळला जागा आहे.
वेरूळ लेण्याचं. लेण्याची. हो. तिथे काम म्हणजे 800 लोकांची आवश्यकता आहे. तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर मी औरंगाबादला गेलो, तिथे जे डिपार्टमेंट आहे आर्किओलॉजी डिपार्टमेंट, त्यांना तिथे भेटलो. माझं काम पण दाखवलं आणि तिथे वेरूळला माझं अपॉइंटमेंट झालं. अच्छा. त्यावेळेस 150 रुपये मंथली. महिना. तर असं वेरूळला तिथून नंतर म्हणजे वेरूळला 4 वर्ष तिथे राहिलो. 54 to 58. 4 वर्ष तिथे राहिलो. तिथले रिपेअर मूर्ती तुटलेलं, क्रॅक आलेलं, सिलिंग करायचं, रिपेअर करायचं, असं 4 वर्षापर्यंत मी काम करीत राहिलो. एखादी माहिती मिळेल त्याला की मुंबईला अशी एक जागा आहे, तिथे तुम्ही जाऊन अप्लाय करू शकता. तर मग अप्लाय केलं. मला मग इथे बोलवलं. माझं हे पण झालं, इंटरव्ह्यू पण झाला आणि ते TUAP म्हणून एक संस्था होती, ऑफिस होतं, तिथे माझं अपॉइंटमेंट झालं. TUAP. तर एक ऑफिसमध्ये काम करीत असताना तर इथे नेहमी इथे इजिप्शियन प्रकृती मेळाव्यामध्ये एक्झिबिशन, त्यावेळेस ॲग्रिकल्चर एक्झिबिशन भरायचं होतं. तर मी आता तिथे काम करीत होतो, काही काम नव्हतं. म्हणजे जिथे एक्झिबिशन भरायचं तिथे काहीतरी स्टॉल लावायचा काय असं काही काम. तर त्याच्यातच मला एक कल्पना आली की इथे एक्झिबिशन आहे. सर मला कल्पना आली की शेतकऱ्याचं लाल मूर्ती द्यायची. तयार केली. तर काही आप ये भी काम करते, ये तो फिर ये मूर्ति एग्जीबिशन में लग सकती है. कोणी असं सुचवलं हो, ती मूर्ती घेऊन मी इथे गेलो एक्झिबिशन, त्यांना दाखवलं. ठीक आहे, आम्हाला असं नृत्य करून पाहिजे, 2 नृत्य करून पाहिजे, 12-12 मिनिट. तर ते मला 15,000 एका असं काही काम मिळालं. त्याच्यामुळे हे सगळ्यांना सांगत होतो मी, मला असं काम मिळाले. तर ऑफिसमध्ये मग लोकांना ती बातमी गेली डायरेक्टरपर्यंत. इला नायक डायरेक्टर होते, त्यांना कळलं की असं ते ग्रस्त याला काम मिळालं आणि हे काम गव्हर्नमेंट सर्वंट आहे, याचं बाहेर काम नाही करत. ऑफिस काय काम करते, मी रात्री काम करून नाही त्यांनी फोन उचलला प्रगती महिन्यांना की मी असं आपलं काम केलंय, त्यांना काम घेऊ शकतो. तर त्यांना मी सांगितलं, तर म्हटलं मी सर्व्हिस करू शकतो, पण हे काम मी स्वतः असं म्हणजे तुम्ही निघाल. सरकारी नोकरी सोडली त्यावेळी कितीच आहे, गांधींना पुतळ्या पार्लमेंट ठेवलं, त्याची का स्टोरी आहे, कशी स्टोरी आहे, केलं कसं काम मिळालं? कॅनोपीमध्ये पुस्तकी लावायची नीट काढलं. मग इंदिराजींनी मला ऑर्डर दिलं तर 36 साईजप्रमाणे मूर्ती तुम्ही तयार करा. छत्रीमध्ये जाऊन मी ते किती जागा आहे 10 बाय 10 त्याप्रमाणे साईज मागून घेतली, त्याप्रमाणे लावून तयार केलं आणि मूर्ती तयार केली. मूर्ती तयार झाल्यानंतर माझं लावायचं आहे, तर लोकांनी ऑब्जेक्ट केलं की कॅनॉपी जी आहे इंग्रजांनी बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना बसवलं चांगलं नाही. तर शेवटी त्यामध्ये ते गांधीजी आणि त्यामुळे मग ते पार्लमेंट गांधीची मूर्ती तयार झाली ब्रॉन्झची आणि लावायचे तर यावेळेस स्पीकर होतं, तर त्यांनी त्याची ही लोक आपल्या अलीकडे हातात नाही पाणी तर
पार्वतीला अच्छा. जागा तपास केली किती लावायचं. किती आजपर्यंत प्रयत्न करतोय तिथे एक लावायचं मोदीला पण सांगितलं अजून सर जगातली सगळ्यात मोठी मूर्ती सरदार पटेलांची हां ती म्हणजे आश्चर्य झालं प्रत्येकाचं. मोदी आल्यानंतर तुमच्या डोक्यात कल्पना होते की काय मोदींनी सरदार पटेल सरदार पटेल काही काम केलं आहे असं जगामध्ये कोणी केले नाही. त्या दृष्टीने यांचं काहीतरी आखण म्हणून एक मोठी मूर्ती बनवणार. मोठी मूर्ती किती मोठी बनवणार कोणाला सांगितलं त्यांनी जगामध्ये मोठा प्रत्येक तपास करा. जपानमध्ये अमेरिकामध्ये अमेरिका त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती पाहिजे. तर आज एक मोठी पार्लिमेंटला लागलेली होती सगळ्या ज्या गांधीची मूर्ती लागली ना लोक होते दुसरे गांधी पाहिजे नको इंदिराजी का नको नेहरू का नको डिमांड वाढाली. आणखी मौलाना आझाद का नको अशा खेळी करत मग त्यामुळे सरदार पटेलची मूर्ती लागली. त्याच्यानंतर तेव्हा आता मूर्ती लावायची कुठली मूर्ती लावली तर मोदींनी विचारलं घ्यावं की ह्या जितकी मूर्ती आहे ये सरदार पटेल की आप उनको सब दे दो और कौन सी मूर्ति अच्छी है क्या बताइए. पहले मुझे उसको मूर्ति पाहिजे क्योंकि राम ठिकाणी केली मूर्ती जी आहे तसंच तुमचा प्रवास इतका लांबचा इतक्या वर्षापासूनचा एका सापण्यावर काढलेल्या विंचू पासून सरदार पटेलांनी मोठी करून घेऊन पोहोचली. अनेक मराठी मुलं अजूनही गावातच थांबतात समोर निघत नाही. अशा मराठी माणसांसाठी मुलांसाठी काय संदेश द्या तुम्ही? म्हणजे खरं सांगायचं म्हणजे लोकांना कळत नाही आपल्याला काय येतं ते दाखवायला पाहिजे. म्हणजे मी जे काही खेळ दाखवलं ते आपोआप काम होतं. तसं कोणी करत नाही. ते वाट बघतात कोणी ते सांगा नंतर आम्ही काम पैसे इतकी पाहिजे मग मिळतात अगोदर पैसे बघतात. मी पैशाचं नाही अगोदर काम करायचं जिथे मिळायचं आहे ते मिळेल आजपर्यंत नेहमी अगोदर किंमत नाही जाते आपोआप सगळे म्हणतात. तर असं माझ्या विद्यार्थ्यांनी की आपल्याला जे येतं तुम्ही करून दाखवा आपोआप तुम्हाला गिऱ्हाईक मिळतं.